मी मीना गायकवाड। आज आपण कैची ठेवण्यासाठी एक मिनी किट बनवणार आहोत। चला तर बघूया मेजरमेंट। मी 14 इंचाचे एक स्क्वेअर बॉक्स घेतलेला आहे, म्हणजे आपले 14 इंचाचे आपण ब्लाउज कटिंग आहे। तुम्ही बघू शकता की हे ब्लाउज पीसचा एक तुकडा होता 14 इंचाचा, त्याच्याच मेजरमेंटनुसार 3 पीस मी घेतलेले आहे। तर आपल्याला लाइनिंगसाठी तुम्ही कोणताही कपडा वापरू शकता जो तुमच्याकडे असेल तो। तर मी असे हे 3 पीस एकमेकांवर व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे। तुम्ही बघू शकता की असे हे पीस आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे आणि त्याला चारही बाजूने आपल्याला शिलाई मारायची आहे। या ठिकाणी मी जे शिलाई केलेली आहे या ठिकाणी शिलाई मारायची नाहीये। या 3 पीसवर चारही बाजूने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता की चारही बाजूने शिलाई झालेली आहे आणि इथे मी शिलाई केलेली नाही, कारण की आपल्याला हा कपडा सरळ करायचा आहे। अशा पद्धतीने आपल्याला हे कपडा पूर्ण सरळ करून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे। तर हे बघा आपला हा कपडा पूर्णपणे सरळ झालेला आहे आणि ज्या ठिकाणी जागा बाकी होती त्या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे। अशा पद्धतीने हे तुम्ही शिलाई करून घेतलेली आहे। हे बघा आपली इथे शिलाई झालेली आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला ग्रीन कलरचा घ्यायचा असेल तर तुम्ही ग्रीन कलर घेऊ शकता, नाहीतर डिझाईनचा घेऊ शकता। मी डिझाईनचा घेतलेला आहे। अशा पद्धतीने ठेवायचं आहे। ठेवल्यानंतर हा कोण त्या साईडने आणि तो कोण या साईडला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला शिलाई मारायची आहे। तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की अशा पद्धतीने ठेवून इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे। हे बघा माझी इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि तिथे तुम्ही पायपिंग करू शकता। आपले असे 2 पॉकेटवाले कैची ठेवण्यासाठी एक किट तयार झालेला आहे। तुम्ही बघू शकता की खरंच अतिशय सुंदरसे हे किट आपण बनवलेलं आहे आणि इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला बटन लावायचं असेल तर बटन लावू शकता, नाहीतर टांगण्यासाठी तुम्ही तिथे बंदही बसवू शकतात। तर अशा पद्धतीने मी 2 हे कैची ठेवण्यासाठी एक पॉकेट बनवलेलं आहे आणि या ठिकाणी मी याच कलरची मी पाइपिंग घेणार आहे। तर म्हणजे की ग्रीन कलरचे असे पाइपिंगसाठी मी 2 बंद घेतलेले आहे। अशा पद्धतीने सेम हे कलर आहे। अशा पद्धतीने चारही बाजू म्हणजे तिन्ही बाजूने आपल्याला पाइपिंग करून घ्यायची आहे। तर तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने मी पाइपिंग केलेली आहे। पाइपिंग झाल्यानंतर अतिशय सुंदर आणि मस्त दिसत आहे। तुम्ही जे घरगुती महिला ब्लाउज कटिंग करतात त्यांच्यासाठी हा किट बनवलेला आहे। तुम्ही नक्की बनवून बघा। तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। कमीत कमी 3-4 कैची याच्यात नक्की मावतात आणि अशा पद्धतीने इथे बटनही बसू शकतात, नाहीतर तुम्ही फिक्स करू शकता। अशा पद्धतीने छोट्याशा मिनी कपड्यापासून मी एक पॉकेट बनवलेलं आहे। तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। परत भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर।